आता विषय पहिला वेगवेगळ्या सरांनी मला प्रश्न विचारला की स्ट्रेस कुठल्या कशा पद्धतीचा आहे काय आहे, आणि त्यांनी ॲप्लिकेशन लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज सायन्स मुंबई आणि MA क्लिनिकल सायकोलॉजी कम्प्लिटेड इन 24-25, म्हणजे आता त्यांचं MA क्लिनिकल सायकोलॉजी झालेलं आहे. सरांचं वर्क एक्सपिरियन्स म्हटलं तर इंटर्नशिप कृष्णा मेडिकल कॉलेजला 2001-2002 मध्ये, पोस्ट ग्रॅज्युएशन 2003-2005 मध्ये लोकमान्य टिळक मेडिकल कॉलेज आणि जनरल हॉस्पिटल. त्यांनी सिनियर रजिस्ट्रार डी ॲडिक्शन सेंटर केला. तर त्याच्यामध्ये कॉमन गोष्टी काही सापडल्या. एक म्हणजे कोविड नंतर आपल्याला जरा स्ट्रेस हेल्थ एन्झायटी आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की मला काहीतरी होतंय का, एक विषय. दुसरा स्पायनल जो प्रॉब्लेम आहे, सारखं बसून बसून आपल्याला जो प्रॉब्लेम्स होतात तेही स्ट्रेसच्या रिलेटेड असतात. ते एक विषय आम्ही सरांना सांगितलाय. आणि एवढे तर काय सर टेन्शन तुम्हाला देतात की देत नाही हा प्रश्न. येस, देतात. अपेक्षा तुझ्याकडून, आता प्रत्येक पत्त्याचा तुझ्याकडून म्हणू शकतो. अपेक्षा तुमच्याकडून, तुमचे सिनियर आहे त्यांना असे छान दिसत ना. तुझे नाही काही, माझे केस कापू. तुझे बिचारीचे काय. अरे पण किती कष्टानं वाढवलेत मी. हे नको कापू. पण छोटे केस पण छान दिसतील ना. thoughts, negative emotions, negative behavior. Positive thoughts, positive emotions, positive behavior, positive outcome साठी काय हवं? पॉझिटिव्ह बिहेवियर. पॉझिटिव्ह बिहेवियर कधी असणार? पॉझिटिव्ह इमोशन्स. पॉझिटिव्ह इमोशन्स कधी असतील? अपेक्षा 3 प्रकारच्या असतात. B1 अपेक्षा, म्हणा अपेक्षा माझ्याकडून. B2 अपेक्षा, कारण बाजूला B2 अपेक्षा दुसऱ्याकडून, आणि B3 अपेक्षा जगाकडून. ठीक आहे. लास्ट माझ्यासोबत म्हणत असं तर असं, असं तर तसं, असं तर असं, तसं तर तसं, नाहीतर जसं आहे तसं.